ते मी तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवते आहे. त्याचं तुम्हाला साहित्य दाखवते. हे खोबरं आहे. खोबरं म्हणजे एक नारळ किसलेला आहे, एक नारळ पुरा किसला आहे. आणि त्याच्यासाठी आहे ना 200 ग्राम गूळ घेतला होता. पण हा 200 ग्राम गूळ आहे ना जास्त होईल, म्हणून 200 ग्राममधून आहे ना एवढा खडा मी आता साईडला काढला आहे, कारण हा नको आहे. म्हणजे हे गूळ एवढं पुरेल. म्हणजे मी तुम्हाला दाखवून ठेवते. एक नारळामध्ये 200 ग्राम गूळ घ्यायचं. पण हे थोडंसं ना मी काढून ठेवलं आहे, म्हणजे तो हात जास्त होईल म्हणून. कारण ते सुका होता ना, म्हणून वजनामध्ये जास्त आलं. आणि त्याच्यासाठी आहे ना ही वेलची आहे. हे 10-12 वेलची घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ घेतलं आहे. हे आता बारीक करून आहे ना हे सारणामध्ये टाकायचं आहे. ह्याचं आहे ना सारण बनवायचं आहे. हे खोबरं आणि गूळ आणि वेलची मिक्स करून सारण बनवून घ्यायचं आहे. या वेलचीमध्ये जायफळसुद्धा घेतला आहे थोडासा. हे तांदळाचं पीठ आहे. आणि हे तांदळाचं पीठ आहे ना ह्याच्यासाठी मी पाणी बघा उकडायला ठेवलं आहे गॅसवर. पाणी उकळलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही थोडं पाणी मीठ टाकते. असं थोडंसं मीठ टाकायचं. आणि पाणी आहे ना मी हा एक डबा पाणी टाकलं आहे. हा डबा आहे ना, हा एक डबा मी त्याच्यामध्ये पाणी ओतलं आहे. आणि आता 2 डबे आहे ना मी पीठ टाकणार आहे. तुम्हाला दुसरा पण भांडा दाखवते, पण मी हा टाकलं आहे. असे 2 डबे आहे ना मी पीठ आता टाकणार त्याच्यात. पाणी उकळलं आहे. याचे 2 डबे पीठ घ्यायचं. एक डबा पाणी घेतला तर 2 डबे पीठ घ्यायचं. गॅस बारीक करते. आणि ते पीठ आहे ना मी आता म्हणजे शिजवून घेते. आपल्याला वाटलं असं सुका झालं आहे, पीठ जास्त झालं आहे, तर त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं गॅसवर असतानाच, नंतर नाही टाकायचं. हे असं पीठ शिजवून घ्यायचं, चांगलं फिरवून घ्यायचं. हे आता उतरून ठेवते आणि तुम्हाला दाखवते. गॅस बारीक राहते. हे असं पीठ आहे ना असं चांगलं असं शिजवून घ्यायचं पाण्यामध्ये. गरम पाणी उकळी काढायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि असं सगळं हे पूर्ण असं हलवून शिजवून घ्यायचं. आणि आता थोडं गरम राहील तोपर्यंत मी आता म्हणते हा मी डबा घेतला आहे ना, हा मी डबा घेतला आहे. हा तुम्ही पेला घेऊ शकता असा. हा पेला, एक पेला पाणी घेतलं ना तर हे 2 पेले पीठ टाकायचं. हा पेला अंदाज ठेवा तुम्ही. हा एक पेला पाणी घ्यायचं आणि 2 पेले आहेत ना पीठ टाकायचं पाण्यामध्ये. म्हणजे असा अंदाज सांगते मी तुम्हाला. आता पीठ उकडून घेतलं आहे. आता मी सारण बनवून घेते. हे खोबरं आणि गूळ आहे. वेलची टाकली, वेलची आणि जायफळ. हे कसं गूळ वितलेपर्यंत आहे ना हे सगळं हलवत राहायचं आहे. हे असं ना हलवत राहायचं. हे पूर्ण गूळ आहे ना त्याच्यामध्ये ते मुरलं पाहिजे सगळं. मग बारीक गॅस करून आहे ना त्याचं सगळं हलवत राहायचं. गॅस बारीक करते. लई नाही बारीक करायचं एकदम. ह्याच्यामध्ये गुळच वापरायचं मोदकामध्ये. साखर टाकली ना तर हे सारण आहे ना कडक होतो नंतर. बनवेपर्यंत पण ते साखर सुकते ना, मग तो कडक होतो सारण. म्हणून आहे ना ह्याला मोदकाला गुळच घ्यायचा. गूळ पूर्ण वितळला आहे. हे बघा, मस्त आवाज पण बघा कसा येतोय.
सारण झालेलं आहे तयार. आता मी ते उतरते, गॅस बंद करते आणि ते पीठ मळायचं आहे ना, ते पीठ मळायला घेते आता. हे बघा गरम गरम पीठ आहे ना, असं काढून घ्यायचं परातीमध्ये. सारण पण बनवलं आहे, हे बघा सारण बनवून घेतलं आहे. पीठ शिजवलं आणि सारण बनवलं. आता हे गरम गरम आहे ना, हात भाजतो असं थोडं थोडं हाताला पाणी घेऊन आहे ना, हे पिठाचा चांगला गोळा करायचा आहे. हे कसं गरम गरमच मळायचं. थंड करून मळला ना, मग ते मोदक फुटतात, त्याची पोप्या येत नाही बरोबर. म्हणून असं गरम गरमच मळून घ्यायचा. हात भाजला तरी चालेल. लय गरम आहे. मळायला कसं असं मोठंच भांडं घ्यायचं जरा. पीठ एकदम ताट नाही मलायचं आहे, म्हणजे जरा असं मऊ मलायचं आहे आणि एकदम मऊ पण नाही. याचं पीठ हाताला चिपकायला लागलं ना, असं पाणी टाकून टाकून मळायचं. गरम गरम आता थंड व्हायला आलंय ते. पीठ कसं हे मळून ठेवायचं नसतं, लगेच गरम गरम पंखा बिंखा बंद करायचा आणि मोदक बनवायला घ्यायचे. पंखा चालू नाही करायचा, कारण हे थंड होणार पीठ ना, म्हणून. असं हाताला चिपकतो ना, असं खाली परातीला पण चिपकायला लागलं ना, असं थोडंसं तेल घ्यायचं. हे तेल आहे ना, हे थोडंसं घ्यायचं, म्हणजे पीठ पण जरा मऊ होतो. असं तेल घ्यायचं एवढं, आणि मोदक पण नरम होतात चांगले. गरम गरमच पीठ मळायचं, अजून गरम आहे ते पीठ. पीठ असं छान मळून झालं आहे. आता त्याचे आहे ना, आपण पंखा बंद करून ठेवायचा, पंखा चालू नाही करायचा. आता त्याचे आहे ना, आपण पंखा बंद करून ठेवायचा, पंखा चालू नाही करायचा. अशी गोळी पाडून घ्यायची. हे आपल्याला केवढे बनवायचे आहेत ना, तेवढी गोळी करायची. आता मी तुम्हाला दाखवते, म्हणून जरा मोठेच करून दाखवते. ही गोळी आहे ना, ही अशी पिठात घ्यायची बुडवून. हे असे गोळे करून घ्यायचे पहिले, पंखा बंद करून. त्याला हवा नाही लागली पाहिजे, नाहीतर ते पीठ थंड झालं ना, मग ते पोप्या ना फाटतात. आता मी याचे पुरे बनवते, म्हणजे असं पोपीसारखी खोल बनवते. बघा, ही अशी गोळी घ्यायची आणि मधी नाही, असं कडेला असं दाबत जायचं आहे. बघा, अशी पोपी आहे ना, हे गोळी आहे ना, पीठ लावून घ्यायची आणि अशी कडेने पहिली दाबायची अशी, आणि ह्या बोटाने पण मग नंतर असं दाबत जायचं. अशी फुटली नाही पाहिजे, म्हणजे याच्यामध्ये हे असं पकडायचं, म्हणजे अशी फुटत नाही.
मध्ये अशी गोळी ठेवत जायची. आधी कडेने पहिलं हे बघा, ही अशी पातळ घ्यायची करून कडेने, आणि नंतर ती कड्या झाली ना, मग हे थोडं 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 असं घेत जायचं, म्हणजे खोल खोल होत जाते. हाताला चिपकायला लागली ना, मग पीठ घ्यायचं, परत वर खाली करत जायचं. तर हे मध्ये आहे ना अशी गोळी ठेवतच जायची, आणि ती अशी थोडी थोडी घेत जायची. हे बघा, पुरे आहे ना, हे पुरे बोटं लावायची, 2 अंगठे मध्ये घ्यायचे, आणि पुरे असे बघा, हे असे पुरे पकडायचे. मग या ती मध्ये गोळी ठेवली ना, मग अशी खोल खोल होत जाते. हाताला चिपकायला लागलं की असं पीठ घ्यायचं. नंतर आहे ना अशी खोल झाली ना, मग मधचं पीठ आहे ना हे पूर्ण असं दाबून टाकायचं, आणि असं पूर्ण असं खाली एकदम सेम करून टाकायची. अशी पोपी करून टाकायची, गोल एकदम खोल पुरी करून टाकायची बघा. मग याच्यात आता सारण भरलं, मग असे प्लेटी मोडायचे. आता मी तुम्हाला दाखवते करून. हे सारण आहे ना, हे असं सारण असं भरायचं, आणि या ना आता त्याशी एकदम करंजे करून दाखवले होते ना, मोदक ह्याचे नारळाचे गव्हाच्या पिठाचे, ते असे दाखवले होते करून. अशी खोल पोपी केली ना, मग ती आवळायला कठीण जात नाही. ही आता अशी मोडत जायची. अशी वरती शेंडी काढायची. हे बघा, ही बघा, ही अशी परत करायची. आधी या बोटाने आहे ना, डाव्या बोटाने अशी एक प्लेट अशी करून घ्यायची. एक अशी झाली, मग ही बोटं चालू करायची. मग ही अशी ह्याच्यात घ्यायचं, ह्या अंगठ्याच्या ह्या बोटाच्या ह्याच्यात पकडायचं, हे असं, म्हणजे कसं फुटत नाही. असं मध्ये मध्ये पीठ ठेवत जायचं, आणि असं हाताला चिपकायला लागलं ना, मग असं पीठ लावत जायचं. कशी खोल होत चालली आहे बघा. मध्ये मध्ये अशी ठेवत जायचं, खालून नाही ठेवायची, वर आतमध्येच ठेवायची गोळी. मग ती अशी रुंद करत जायची. आता ही मिटवून टाकली बघा. ही बघा, अशी ही आता झाली. ह्याच्यापेक्षा पण पातळ करतात, पण आता तुम्हाला दाखवायचं आहे ना, म्हणून मी अशी जाड करते. असे परत मोडायचे. जे सारण आहे ना तिथपासून मोडून घ्यायचं. असे वरवर आवळत जायचे, दाबायचे नाही खाली. हे कळे आहेत ना, हे दाबायचे नाही. वर अशी शेंडी पूर्ण सर्व पकडायचे, हे पाकळे, आणि अशी शेंडी काढायची. हे अशी आहे ना, ह्या डाव्या हाताने पहिली एक एक अशी एक गडी अशी पसरत जायची. नंतर हा बोट चालू करायचा. हाताला चिपकायला लागलं, मग असं पीठ लावायचं. मग असं हे बोटात ना हे अशी हे पकडायची बघा अशी, आणि या बोटाने अशी हे सोडत जायचं. या अंगठ्याने पण ही मच्चं थोडं थोडं घेत जायचं. म्हणून तुम्हाला पहिले आहे ना गव्हाच्या पिठाचे मोदक करून दाखवले होते. त्यामुळे गव्हाच्या पिठाचे मोदक केले ना, प्रॅक्टिस केली ना, मग ते हे तांदळाच्या पिठाचे येतात. कारण तांदळाच्या पिठाचे सहसा कोणाला येत नाही, फुटतात, असे पोप्या बनवायला येत नाही. हे असे सर्व मोदक आहे ना करून घ्यायचे. हे मोदक आता मी असे सर्व करून घेते, आणि मग तुम्हाला दाखवते. असे मोदक असे आवळायचे. एवढे आवडले ना, असे करून हलकेच आवळायचे बघा.
दाबायची नाही, कारण हे प्लेटी आहे ना मोडतात. आणि मग शेंड्या आहेत ना ह्या अशा सर्व अशा पकडून आहे ना, हे बघा अशी शेंडी काढायची वरती. झाला मोदक असे. आता हे मोदक थोडे अर्धे मोदक करते आणि बाकीचे तुम्हाला आहेत ना शेंगा करून दाखवणार आहेत, म्हणजे करंज्यासारखे. अर्धे मोदक बनवते आणि अर्धे तुम्हाला शेंगा करून दाखवते. मग समजा तुम्हाला मोदक नाही जमले ना, तर तुम्ही तसे शेंगा करू शकता. याचे पटापट करते मी, पण ते तुम्हाला दाखवण्यासाठी हळूहळू करत होती. आम्ही लहान होतो ना, तेव्हा गावाला कशा सगळ्या मैत्रिणी ना, गावातल्या पोरी एकमेकाचे करायला जायचे. आत्तीच्याकडे पोरी एकमेकाचे करायला जायचे. आत्तीच्याकडे तर झालं की माझ्याकडे गणपती 12 दिवसाचे जातात ना, तेव्हा तर काय सर्वांच्या घरोघरी लाईनच लागायची मोदक करायची. प्रत्येकाच्या आहे ना घरी, एकाच्या घरी आम्ही गणपतीचे मोदक करायला जायचे. सर्व मिळून आम्ही करायचे पटापट. मी आता हे एवढे मोदक बनवले आहे. आता मी शेंगा बनवून दाखवते तुम्हाला करंज्यासारखी. त्याची पोपी कशी खोल नाही करायची जास्त, पण ती मोडायची आहे ना, म्हणून. तरी पण ती मोठी व्हायला पाहिजे ना, म्हणून ती अशी खोल करतच जायचं. आता अशी झाली ना, आता त्याच्यामध्ये सारण भरायचं. आता मोदक नाही येत असतील ना, तर ही अशी आयडिया करायची. हे सारण भरायचं आणि हे दोन्ही आहे ना, हे किनारी असे मिटायचे. असे मिटले ना, असे चिपकवायचे. हे बघा, याचे चिपकले ना, मग त्याची कडा आहे ना मोडायची, चांगली डिझाईन काढायची. हे बघा, हे आहे ना, असे मोडत जायचे. म्हणजे फुटत नाही. ह्याला शेंगा बोलतात, उकडलेले शेंगा. असे मोदक असे मोदक करतो ना, तसे करत जायचे. पोप्या पण त्याचे असे हे लाटायला नाही होणार, कारण ते पीठ चिकट आहे ना, म्हणून. आता आपण बोलणार काय, आपण ही शेंगा बनवायच्या आहेत ना, तर आपण पुऱ्या लाटूया. पण हे असे फुटतात. मग थंड पीठ व्हायला जसं लागलं ना, की ते फुटतात. मग हे एका माणसाचं काम नाही आहे. ह्याला कसे मोदक करायला 2-3 माणसं बसतात आणि ते मग पटापट होतात. हे असे फुटतात. हे बघा, आता कसं पीठ थंड झालं आहे ना, म्हणून. असे आता तुम्ही बनवायला घेतलं ना, तर हे आहेत ना, हे टोपामध्ये झाकून ठेवायचे हे गोळे. आणि जसं बनवायचं ना, तसं एक काढून घ्यायची, म्हणजे ते गरम राहतात. असे दोन्ही कडा आहे ना, असे मिटवायचे. ह्याला आहे ना, हे शेंगा बोलतात, शेंगा. आता असे झाले की असे कडा मोडायची, म्हणजे फुटत नाही. असं सुका पीठ घेऊन आहे ना, असं हे करायचं. असे सगळे करून घेते. जेवढं सारण असेल ना, तेवढं करून घ्यायचं. आणि पीठ उरलं ना, तर परत थोडा एक नारळ फोडायचा आणि परत बनवायचे मोदक. कारण मोदक खायला चांगले असतात ना. काय ना काहीतरी कमी पडतो शेवटी. सारण तरी कमी पडतो, नाही तर पीठ तरी कमी पडतो. पीठ उरलं तर काय करायचं, भाकरी भाजायची. चांगली तांदळाची भाकरी मस्त होती, नरम. पीठ फेकून नाही द्यायचं. ते पीठ उरलं तर भाकरी भाजायची, पातळ चांगली गरम. हे असे गोळे असे ना, असे करत जायचे. आता करून झाले. आता शिजायला ठेवते. लगेच वाफ लागली ना, मस्त होतील. आता 2 पानं आणलेत मी हारवाल्याकडून. हे पाणी ठेवलं आहे, हा बघा, हे पाणी आहे.
हा पेला ठेवलाय त्याच्यामध्ये. असं पाणी ठेवायचं, पेल्यात पण पाणी ठेवायचं, म्हणजे कसं चाळण ना आतमध्ये नाही जाणार. अशी ती पानं ना, हे ना हारवाल्याकडनं पानं आणायची. आता केळीची पानं इथे कुठे भेटतात, नाही तर केळीचं पान ठेवतात आणि पानाला ना असे होल पाडायचे. असं वरती आहे ना वाफ यायला पाहिजे ना, म्हणून हे चालणीमध्ये असं पान टाकायचं, म्हणजे चिपकत नाही. आता पहिले आहेत ना हे मी ठेवते, शेंगा ठेवते. हे असे लाईनीमध्ये लावायचे आणि त्याच्यावर दुसरा पान ठेवायचा आणि त्याच्यावर मोदक ठेवायचे. आता त्याच्यावर आहे ना हे दुसऱ्या बोटाने होल पाडायचे, असे फाटायचं ते पान. गावाला कितीतरी केळीची झाडं असतात ना दारात, मग ते आपण काय केळीचं पान घेतो, इथे कुठे भेटतंय केळीचं पान. त्याच्यावर आहे ना हे असे मोदक लावते, म्हणजे एका याच्यात शिजून येतील, वेगवेगळे नको शिजवायला. असे सर्व राहून असे भरायचे. आणि याच्यावर आता खोल झाकण ठेवायचा, याचं ताट ठेवला तरी चालेल असा. हे बघा, हे आता मी गॅसवर नेऊन ठेवते, पटकन ठेवते. बघूया झाले काय खोलून. छान झालेत. आता ही चाळण काढायची कशी, चालून बघते काढून. तांब्यामध्ये असं पाण्यात हात बुडवायचा, असा हात भासतो ना, म्हणून असे मोदक काढताना असे पटापट काढायचे. असे गरम असतात ते, बघा हात भासतो. असे चालणीत पान ठेवलं ना, मग ते मोदक आहे ना चिपकत नाही एकात एक, त्यात असे चिपकतात. गरम आहेत ना, हात भासतो. आता वरचं पान काढते, आता खालचे बघूया. हे मोदक उकडीचे एकदम मस्त रेडी तयार झालेले आहेत. आणि तुम्ही असे बनवा गणपतीला. गणपतीच्या आधी एकदा बनवून बघा आणि नंतर गणपतीला बनवा. छान झालेत. 11 मोदक केले आहेत आणि हे 5-6 झाले आहेत, 4-5. तुम्हाला 3 दाखवले.